हरे कृष्ण. सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा आपला 5वा अध्याय आहे. कर्मयोगावरतीच आपण आहोत. पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचेच आहेत. त्यापैकी ज्या तिसऱ्या अध्यायात आपण कर्मयोग बघितलाय त्याचीच थोडी कंटिन्युइटी आणि आजच्याही अध्यायात आपण तेच ज्ञान थोडं पुन्हा रिव्हिजन करणार आहोत आणि पुन्हा त्याच्यावरच थोडे नवीन दाखले आणि नवीन उदाहरणांसह आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे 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 कृष्णा. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. पुढे जाण्यापूर्वी चौथ्या अध्यायाबद्दल थोडीशी उजळणी. ज्या चौथ्या अध्यायात काल आपण इतिहास जाणलेला आहे, भगवद्गीतेचा जो इतिहास, की भगवंतांनी हेच ज्ञान कित्येक लाखो दशलक्ष वर्षांपूर्वी सूर्यदेव विवस्वानांना हे ज्ञान दिलेलं होतं, हे शास्त्र सांगितलेलं होतं. आणि मग विवस्वानांनी ते मनू, जो मानव जातीचे पिता आहे, त्या मनूंना सांगितलं आणि मनूने ते इक्ष्वाकू, जे पृथ्वी तलावरती जे रघुकुळ आहे, जे प्रभू रामचंद्रांच्या कुळातले जे महाराज इक्ष्वाकू, यांना हे ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या वैदिक गणिताला आपण जाणलं, जसं मी काल प्रशांत प्रभूजींना म्हटलं की थोडं वाचल्यानंतर तात्पर्य सगळ्यांनी वाचलं असेल तर तुम्हाला त्या क्विज मध्ये पण काही प्रश्न आले असतील. आणि मग कशा प्रकारे आपण 4,32,000 वर्ष ही कलियुगाची आहेत आणि त्याबरोबर मग द्वापार युग, त्रेतायुग आणि सत्ययुग याचे क्रमशः 2x, 3x आणि 4x, कारण कलियुगाच्या दुप्पट हे द्वापार युग, तिप्पट त्रेतायुग आणि चौपट हे सत्ययुग आहे. आणि म्हणूनच 4,32,000 वर्ष तर धरली तर इंटू 10 म्हणजे 4,32,000 मिलियन्स म्हणजे तेवढी लक्ष वर्ष, दशलक्ष वर्ष अशी ती वर्ष आहे. आणि या सगळ्याचं गणित असं जाणायचं आहे की मग कित्येक दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता विवस्वान देवांना सांगितली, ती 120 दशलक्ष वर्षांपूर्वी. आणि पृथ्वी तलावर कशी आली तर पृथ्वी तलावर जेव्हा मनूनी ते ज्ञान इक्ष्वाकू महाराजांना दिलं तर त्या याच्यामध्ये त्रेतायुगाच्या सुरुवातीला, म्हणून त्रेतायुग आणि द्वापार युग, जी 27 युग पूर्ण झालेली आहेत, या चारही युगांना मिळून एक दिव्य युग तयार होतं. आणि अशी 27 युग आणि आता जे युग चालू आहे त्यापैकी ही 3 युग पूर्ण झालेली आहेत आणि चौथ्या युगाचे, कलियुगाची 5,117 वर्ष ही पूर्ण झालेली आहेत. आणि म्हणूनच ज्या त्रेतायुग आणि द्वापार युग आणि कलियुग याला मिळून त्रेतायुग आणि द्वापार युग जर 2x आणि 3x म्हणजे 5x
म्हणजे 4,32,000 इंटू 5 प्लस 5,117 इतकी 2 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवद्गीता मानव जातीला मिळाली, म्हणजे पृथ्वी तलावरती आलेली. तर असं सगळं हे वैदिक गणित आहे, जे खूप खोलामध्ये जाऊ नका. जेव्हा तुम्ही पुढे त्याचा सखोल अभ्यास कराल तेव्हा आपण अजून त्याचं उद्दिष्ट आय मीन त्याचं चर्चा केली जाईल. आणि मग त्याच्यानंतर आपण जे बघितलं कर्मयोगाला आपण जाणलेलं आहे, ज्या निष्काम कर्मयोगाला. आणि मग सगळ्याचं ध्येय ज्या जन्म कर्मच मे दिव्य, की भगवंतांचा जन्म, मग भगवंत प्रकट झालेले आहेत. प्रत्येक त्यांच्या प्रत्येक युगामध्ये भगवंत त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट झालेले आहे. आणि मग अशा प्रकारे आपण वसुदेव आणि देवकीच्या मनातून मग देवकी मातेच्या हृदयात प्रवेश करून ते देवकी मातेला आणि वसुदेवांना की परमात्म्याचं दर्शन देतात आणि मग त्यांच्या विनंतीनुसार असं बालकाचं सुंदर मनुष्य रूपातलं दर्शन दिलेलं आहे आणि मग देवकी मातेच्या ते पोटी जन्माला येतात. अशा प्रकारे प्रकट होत आहेत. भगवंत प्रकट कधी झाले? मग जिथे धर्माचा ऱ्हास झालाय. ज्या क्षणी कंसाला ती देववाणी झाली, की मग तुला देवकीचा 8वा पुत्र ठार मारणार आहे, तेव्हा सगळ्या पुत्रांना तर त्यांनी मारलं, परंतु देवकीवर तो धावून गेलेला आहे आणि देवकीला मारायला धावलाय. त्याच ठिकाणी धर्माचा ऱ्हास झालेला आहे. आणि भगवंत प्रकट होत आहेत त्या ठिकाणी. आणि म्हणूनच या सगळ्याला की भगवंत जन्म आणि कर्म भगवंतांचं की जे अजन्म आहेत, प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंय की मी आध्यात्मिक आहे. आणि भगवंतांनी स्वतःविषयी सांगताना की कशा प्रकारे त्यांच्या शरीराचा हा पूर्ण त्यांच्या इंद्रियाचा नाश होत नाही, ज्याप्रमाणे आपलं शरीर हे नश्वर आहे, आपला आत्मा अविनाशी आहे, पण शरीर नश्वर आहे. भगवंतांचं शरीर हे आध्यात्मिक आहे. आणि म्हणून भगवंत मायेचे नियंत्रक आहेत. आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि मग ज्या कर्माला आपण जाणलेलं आहे, पुढे जाऊन जसं आपण जाणलं की मग भगवंतांनी जे कर्म केलेलं आहे ते कर्म अशा प्रकारे केलेलं आहे की कुठल्याही कर्म बंधनात कोणी अडकू नये असं वाटत असेल तर भगवंतांचं जन्म कर्म की सगळ्याची निर्मिती केलेली आहे. मग कर्म हे करण्याची कुठलीही आवश्यकता नसताना सुद्धा नंदांच्या गायींचं रक्षण केलेलं आहे, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. परंतु या सगळ्यापासून अलिप्त जो संन्यास गुण आपण भगवंतांचा, जे 6 गुणांनी ऐश्वर्य नटलेलं आहे भगवंतांचं. आणि म्हणूनच अशा ठिकाणी जेव्हा भगवंत सांगतायत की संन्यास वृत्ती, आणि म्हणूनच त्या कर्माच्या बंधनात जर अडकायचं नसेल तर ते कर्म अशा प्रकारे करायचं आहे की त्या कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचा नाहीये. जिथे कर्माच्या फळांचा उपभोग घेण्याची इच्छा होतीये तिथे त्या कर्माचे भोगही भोगायला लागणार आहेत. कर्म फळांचे भोग रादर. आणि म्हणून अशी जी कर्माची गुंतागुंत जाणताना मी सांगितलं की कथा तुमच्यासाठी ठेवली आहे. कर्म, विकर्म आणि अकर्म हे कशा प्रकारे विविध स्तरावर आपण जाणलं, आणि हे जाणून घेण्यासाठी की कर्म कशा प्रकारे करावं तद्विधी प्रणिपातेनं उत्तम आध्यात्मिक गुरुकडून याचं ज्ञान घेतलं तर ते निश्चितपणे समजू शकेल की कशा प्रकारे हे कर्म करायचंय. आणि म्हणूनच या अकर्माला, ज्या निष्काम कर्मयोगालाच अकर्म म्हटलेलं आहे, जे भगवंतांच्या चरणी अर्पण केलं जातं. अशी ही एक कथा आहे बरं का, की कर्माची गुंतागुंत. मग त्याच्यातला श्लोकही असा आहे आणि त्याची कथा अशी आहे. एक सेकंड द्या हं मला. नमे कर्म फल स्पृहे कर्म भगवान, नमे कर्म फल स्पृहे म्हणजे कर्म हे भगवंतांना स्पर्श नाही करता. एक मिनिट हा, हे का असं झालंय? बॅटरी ऑन तर केली आहे. एक मिनिट. तर ते कर्म फळाशी संबंधित नाहीये, तेव्हा ते कर्म बंधनामध्ये जी व्यक्ती हे जाणते. मग भगवंतांचं जन्म कर्म जे ज्यांनी जाणलेलं आहे, भगवंतांना ज्यांनी तत्वतः जाणलेलं आहे, हे तत्व महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ज्यांनी भगवंतांचं हे जन्म कर्म
जाणलेला आहे तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही, कारण तो त्या कर्मबंधनामध्ये अडकणार नाही. आणि असं हे ज्ञान घेऊन कशा प्रकारे मग या कर्मबंधनाबद्दल, की कर्माची गुंतागुंत जाणायची असेल, तर त्या कर्माला नीट ओळखून ते कर्म केलं पाहिजे. कशाप्रकारे कर्म करतो आहोत, मग ते सकाम कर्मी, मग ज्या 3 विभागामध्ये आपण म्हटलं, कर्मी म्हणजे जे सकाम कर्मात अडकले. कारण कुठेतरी ती फळांची अपेक्षा ठेवून ते कर्म केलं जातंय. विकर्मी नो पार्किंगमध्ये गाडी पार्क केली जाते. आणि अकर्मी जे निष्काम कर्म करतायत, नियमाविरुद्ध जे कर्म करतायत ते विकर्म आहे. पण जे भगवंतांना फळं अर्पण करून त्या फळांचा कुठलाही उपभोग न घेता जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते कर्म आहे निष्काम कर्म, म्हणजेच ते अकर्माकडे वाटचाल करतं. आणि अशी ही गुंतागुंत समजायला मग कर्माची गुंतागुंत जाणताना कशा प्रकारे एक कथा मी तुम्हाला सांगू इच्छिते. एक ब्राह्मण असतो. ब्राह्मण स्नान करत असतो त्याच्या स्नानगृहामध्ये आणि बाहेर असं स्नानगृह असतं आणि तिथून एक गाय जात असते आणि ती गाय त्या ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाते. आणि मग त्याच्या मागोमाग कसाई येत असतो. कसाई येतो जो या गायीचं मारून मांस विकत असतो. ही त्याची उपजीविकेचा त्याचा व्यवसाय असतो. आणि असा हा कसाई तिथे ब्राह्मणाला स्नान करत असताना बघितल्यावर विचारतो, की "तुम्ही गायीला बघितलं का?" तर ब्राह्मण काय म्हणणार अशा वेळेला? सांगितलं तर कुठेतरी गोहत्येचं पातक आहे. पण मी ब्राह्मण आहे म्हणजे मी खोटं बोलणार नाही. आणि म्हणूनच ब्राह्मण त्या गायीच्या पावलांकडे बोटं दाखवतो आणि सांगतो, की तिथे गाय. म्हणजे त्या अंगुली निर्देशकाने तो ते सांगतो. आणि मग त्या कसाईला त्या पावलांवरनं कळतं, की गाय इकडे गेलीये. तो गायीकडे जातो, त्या गायीला घेतो. गाय कापून त्याचं मांस विकणं हे त्याचा व्यवसाय असतो. तो त्याचं कर्म करतो. हा ब्राह्मण पुढच्या जन्मी या ब्राह्मणाला पुन्हा ब्राह्मणाचा जन्म प्राप्त होतो, कारण तो खरं बोलतो. म्हणून त्याला ब्राह्मणाचा जन्म प्राप्त होतो. हा ब्राह्मण त्याच्या पुढच्या जन्मात तीर्थयात्रेला निघालेला असतो. तीर्थयात्रेला निघाल्यावर तो रात्र होते म्हणून एके ठिकाणी निवाऱ्यासाठी थांबतो. तर निवासासाठी थांबताना तिथे ते ब्राह्मण कुटुंबच असतं. ब्राह्मणाची त्यांची पत्नी घरामध्ये असते. ते विचारतात, की "मी तुमच्या इथे राहू का निवासाला? मी सकाळी उठून माझ्या प्रवासाला परत निघून जाईल. तर मी या वरांड्यामध्ये सुद्धा झोपू शकतो." तर मग ते दोघं ब्राह्मण पती-पत्नी हो म्हणतात. ब्राह्मण तिथे राहतो. रात्र होते, वरांड्यात झोपलेला असतो. ज्याच्या घरी राहिलेला असतो, त्या ब्राह्मणाची पत्नी या ब्राह्मणाकडे रात्री येते आणि त्या ब्राह्मणाला उठवून म्हणते, की "माझ्या पतीपासून मला सुख नाहीये. तर तुम्ही तरुण आहात, तर आपण दोघं मिळून राहूया." आणि हे ऐकल्यानंतर तो ब्राह्मण अवाक होतो. तो म्हणतो, "हे काय म्हणताय तुम्ही? हे असं कुठलं तरी पाप तुम्ही तुम्ही लग्न झालेले आहात आणि तुम्ही असं बोलणं देखील पाप आहे. तुम्ही असं कसं करू इच्छिता? तुम्ही जा तुमच्या पतीकडे." हे ऐकल्यानंतर तो जेव्हा जसा दाद देत नाही आपल्याला ब्राह्मण असं कळल्यावर ती पत्नी चिडून उठते आणि ती कांगावा करून आत जाते. जोरजोरात आवाज येतो आणि त्या आवाजाने ब्राह्मण आत जातो. आत जातो तर काय दृश्य? या ब्राह्मण पत्नीनी सूर्याने आपल्या पतीचा वध केलेला असतो. आणि ती जोरजोरात ओरडायला लागते, की जेणेकरून लोकांना वाटायला, की या ब्राह्मणाने त्याचा वध केलाय आणि त्याचप्रमाणे असंच होतं. आरडाओरडी होते. आजूबाजूचे गावकरी गोळा होतात. थोड्या वेळात पहाट होते आणि गावकरी गोळा होतात आणि गावकरी गोळा होऊन बघतात, तर आत आल्यानंतर दृश्य काय असतो? या ब्राह्मणाच्या हातात सुरा असतो आणि ती बायको जोरजोरामध्ये त्या दुसऱ्या ब्राह्मणाची बायको ज्याला मारलंय त्याची बायको ओरडत असते. ती पत्नी ओरडते आणि ती म्हणते, "हा माणसाने माझ्याकडून सूप घ्यायचा आणि माझ्यावरती वाईट वागण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या पतीला यानेच ठार मारलेलं आहे." हे सगळं ऐकल्यानंतर जे गावकऱ्यांना समोर दिसतंय, पंचायतीला समोर दिसतंय, ते तेच खरं मानतात आणि त्या ब्राह्मणाच्या उजव्या हातामध्ये सुरा असतो आणि हे बघून मग ती पंचायत काय न्याय करणार? तर ह्या ब्राह्मणाने त्या ब्राह्मणाचा वध केलेला आहे. त्याच्या उजव्या हाताने वध केलेला आहे. या ब्राह्मणाचा उजवा हात कापला जावा, असं ती पंचायत निर्णय देते. मग हा काहीही दोष नसतो या ब्राह्मणाचा. त्या ब्राह्मणाने काहीही केलेलं नसतं. परंतु काय पूर्वीचं कर्म आणि त्या कर्मामध्ये काय केलेलं असतं त्याने, तर त्या कर्मामध्ये जेव्हा गायीकडे त्यांनी जो बोट दाखवलेला असतो, तोही उजवा हातच असतो आणि ही ब्राह्मणाची पत्नी दुसरी-तिसरी नसून ती आधीच्या जन्मातली गायच असते.
आणि म्हणूनच ती त्या ब्राह्मणाचा उजवा हात, त्या उजव्या हातानेच ज्याने वध केला म्हणून त्याचा उजवा हातच कापला जातो. अशा प्रकारे जे आधीच्या जन्मात केलेलं जे काही कर्म असतं, त्या कर्माचे सुद्धा भोग भोगायला लागतात. जे काही पाप केलेलं मग त्याला कुटम बीजम फलम, की जे आधीच्या जन्मातली पाप आहेत, या जन्मामध्ये पाप केली जात आहेत, त्याचं बीज होऊन ते ते भोगायला लागणं आणि घडणाऱ्या पापांचं सुद्धा, की पुढे जाऊन जी घडणारी पापं आहेत किंवा जी काही घडलेली पापं आहेत, या सगळ्याचं जे काही भोग भोगायला लागतात, ते मग आपल्याला पुढे जाऊन त्याच्या काही स्टेजेस आहेत. त्याला कुटम, बीजम, फलम, की कशाप्रकारे त्याचं बीज होतं. आधीच्या जन्मातलं सुद्धा भोगायला लागतं. ज्याचं बीज पूर्ण झाल्यानंतर, बीजफल झाल्यानंतर तेही फळ भोगायला लागतं. त्याही कर्माची फळं भोगायला लागतात. अशा प्रकारे त्या कर्माची गुंतागुंत समजणं हे अत्यंत कठीण आहे. म्हणून ते कर्म योग्य प्रकारे जाणून करणं किती महत्वाचं आहे, हे अतिशय आवश्यकतेने जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच ज्या निष्काम कर्माला आपण म्हटलं, ज्या अकर्माला आपण म्हटलेलं आहे, असं अकर्म करायला ते शुद्ध भक्त जे प्रभुपाद आपले आहेत, की ज्या प्रकारे ज्यांच्यावरती कुठलाही प्रभाव होत नाही, मग ज्या हिप्पींमध्ये राहिले किंवा ज्या अंमली पदार्थांचं सेवन केलेल्या लोकांमध्ये कुठे अशा ठिकाणी प्रभुपादांनी प्रवास केला, की जिथे सामान्य माणूस उभा सुद्धा राहू शकणार नाही. असा प्रवास होता बघ. खूप खडतर असा प्रवास प्रभुपादांनी केलेला आहे. असं असं इतकं सहजासहजी परदेशामध्ये त्यांनी कृष्ण प्रसार, कृष्ण भावनेचा प्रसार करू नाही शकले. कारण त्यालाही कुठेतरी खूप त्यांना हाल अपेष्टा सोसायला लागल्या. खूप गोष्टींना फेस करायला लागलं आणि मग त्यांना कुठे जाऊन कारण मनात एकच धारणा होती आणि कृष्ण भावना ठाम होती, की प्रत्येकाच्या मनात ही रुजवायची. आणि म्हणूनच अशा प्रकारे अशा हिप्पी लोकांचं किंवा ज्या अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या लोकांचं सुद्धा ट्रान्सफॉर्मेशन, त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. असं हे कर्म, असं हे निष्काम कर्म ज्या ज्या नारद मुनींचं चित्र आपण बघितलं, की ज्यांनी मग मृगारींचा मृगारी ऋषी, ज्या वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे. कारण ज्यांना भगवंतांची स्तुती ऐकून कशाप्रकारे त्यागाचं महत्त्व आणि भगवंतांविषयीचं सर्व महत्त्व भगवंतांविषयीची स्तुती जाणून दिलेली आहे. आणि त्यांना त्यागाचं महत्त्व, संन्यासाचं महत्त्व सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हे योगी तयार झालेले आहेत. आणि म्हणून आजच्याही अध्यायात आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय. ज्या तिसऱ्या अध्यायात भगवंतांना अर्जुनाने प्रश्न विचारला, की "एकम वद", मला एक काहीतरी सांग, की कशाप्रकारे मी त्याग भावनेने मग हे सगळं सोडून देऊ? का मग मी तू कुठलंही कर्म पाप नाहीये, भगवंतांच्या सेवेमधलं कर्म हे निश्चितच कुठल्याही प्रकारचं पाप नाहीये. तिथे तू मला कर्मही करायला सांगतोय. म्हणजे इथे भगवंतांनी कर्माला महत्त्व दिलंय आणि तेच कर्मयोग आपल्याला आजही जाणायचं आहे. कृष्ण भावना भावित क्रिया. मग कर्म संन्यास की कर्मयोग, तर कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. कारण मग काही भौतिक गोष्टींचा त्याग करून फक्त त्या गोष्टी कुठेतरी अडथळा होत आहेत माझ्या भगवत भक्तीमध्ये आणि माझ्या मुक्तीच्या मार्गामध्ये म्हणून त्या सोडल्या जातात. मग तिथे पुन्हा कुठेतरी त्या घसरण्याची शक्यता असते. कारण तिथे कृष्ण मिसिंग असतो. त्या भौतिक गोष्टींचा फक्त त्याग केलेला असतो. परंतु तिथे ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय, की कर्म संन्यास न करता तेच तेच कार्य जर भगवंतांसाठी केलं, भगवंतांच्या साठी आणि ज्या कृष्ण भावनेमध्ये केलं, तर ते जास्त श्रेष्ठ आहे. आणि असं हे निष्काम कर्म सर्व बंधनातून मुक्त करते. हे आजही आपण काही उदाहरणांनी आणि काही वैशिष्ट्यांनी जाणणार आहोत. आणि अशा प्रकारे सगळ्यात शांतीसूत्र ज्या परमात्म्याला आपण जाणणार आहोत आणि ज्या परमात्म्याला सच्चित आनंद, की जे शाश्वत आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे आनंदमय आहेत, असे भगवंत, अशा भगवंतांना आपण अजून सखोलपणे अजून भगवंत, जसं आपण कृष्णाला म्हटलं, की 3 टप्प्यावर जाण्याचा प्रयत्न केलाय, त्याच प्रकारे आपण भगवंतांचं जन्मकर्म जाणलेलं आहे. मग या सकाम कर्मातून व्यक्ती मग भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. पण अशा प्रकारे सकाम कर्मातल्या लोकांना सुद्धा भगवंतांनी प्रेरणा देऊन ते निष्काम कर्मामध्ये येऊ शकतात. हेही अशा शुद्ध भक्तांना भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्याला जाणायचं आहे, की कर्म संन्यास की कर्मयोग हे या अध्यायामध्ये श्रेष्ठत्व त्याचं जाणून घ्यायचं आहे. मला वाटतं आज संजना माताजी नाहीये. हरकत नाही. त्यांनी सांगितलं आहे. तर आपण सुरुवात करूया.
अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेयः एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणतोय, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करायला सांगताय आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसाही करताय. मग आता मला तुम्ही कृपया निश्चितपणे सांगू शकाल की कोणतं माझ्यासाठी फायदेशीर आहे? जसं भगवंताला आधीच्याही तिसऱ्या अध्यायात एकम वद, की नक्की काय योग्य आहे माझ्यासाठी. तर तिथे पण भगवंतांनी तेच सांगितलेलं आहे, की तिथे भगवंतांनी त्यागाला महत्व दिलेलं आहे, पण त्याही पेक्षा कर्म करणं हे महत्वाचं आहे. नुसतंच ते ज्ञान घेऊन नाहीये, तर त्या ज्ञानाचा आचरण करायचं आहे. नुसतंच ते मी शरीर नाही आत्मा आहे हे ज्ञान घेऊन बसायचं नाहीये. तर त्याचप्रमाणे ते आचरणात आणायचंय. पण आचरणात आणण्यासाठी कुठलाही कर्म संन्यासाची गरज नाहीये हे भगवंत आज सांगतात. आणि म्हणूनच भक्तिकर पूर्वक कामाची प्रशंसा भगवंतांनी केलेली आणि भगवंत त्यालाच श्रेष्ठ मानतायत. आणि म्हणून कर्म संन्यासापेक्षा हे कर्म जे भगवंतांसाठी केलं जातं तो कर्मयोग श्रेष्ठ आहे. मग या आधीच्या अध्यायातली जी आपण आपण आधीच काही गोष्टींबद्दल बोललो आहोत तीच सर्व उजळणी आहे. ज्या शिशुपालाला आपण बघितलं, की ज्याने भर सभेमध्ये भगवंतांचा अपमान केलेला आहे. अपशब्द भगवंतांना बोललेले आहेत, पण त्यांनी शिशुपालाच्या आईला भगवंतांनी जे वचन दिलेलं असतं, की 100 अपराध याचे माफ केले जाणार आहेत. त्यामुळे 100 अपशब्दांना भगवंत कुठेतरी कानाडोळा करतात तिकडे आणि भगवंत त्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु 101व्या शब्दाला आणि त्या अपशब्दाला, त्या अपराधाला मात्र भगवंतांकडून क्षमा नसते आणि भगवंत सुदर्शन चक्र सोडून त्याचा शिरच्छेद करतात. पण तिथेही त्या यज्ञाच्या जागी कुठल्याही प्रकारचा रक्तपात होत नाही, कारण ती यज्ञासारखी पवित्र जागा असते. आणि जिथे भगवंतांच्या सुदर्शन चक्रांनी शिशुपालाचा वध होतो आहे, तो निश्चितच त्या मोक्षाच्या मार्गावर लागतो. आणि अर्जुन पुढे म्हणतोय, अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राचे नाश केले पाहिजे. मग आता अर्जुनाने विचारलेला प्रश्न आपण आधीच बघितला आणि त्या प्रश्नाला जाणून भगवंतांनी 4थ्या अध्यायातच सांगितलेलं आहे, की योगाने सज्ज होऊन उभा राहा. भगवंतांनी त्या कर्मयोगाला ज्या ज्या कर्मयोगापासून, मग हे कर्म कशा प्रकारे करायचंय, तर त्या कर्म बंधनात अडकणार नाही असं ते निष्काम कर्म करायचं आहे. आणि म्हणून या ज्ञानाने, या कर्माच्या ज्ञानाने श्रेष्ठ होऊन या ज्ञानाच्या शस्त्राने त्या अज्ञान रूपी अंधकाराचा नाश केला पाहिजे. आणि कुठेही जसं आधीही मी भगवंतांनी सांगितलेलं नाहीये, आधीही मी याचा उल्लेख केलेला आहे, की भगवंतांनी गीतेत असं कुठेही सांगितलेलं नाहीये, की तुम्ही आता तुमचं उतार वय आहे, उतार काळामध्ये आता तुम्ही भगवद्गीता शिका आणि भगवंतांचं नामस्मरण करा म्हणजे भगवंत सगळ्याची काळजी घेतील. नाही. मग ज्या 8व्या अध्यायात भगवंत सांगतायत, की यासाठी आयुष्यभर त्याचा सराव करावा लागतो. कारण ज्या प्रभुपादांना आपण बघितलं, वयाच्या 5व्या वर्षी ज्यांच्या मनामध्ये ते बीज निर्माण झालेलं होतं, ज्यांनी अखंड आपलं तप असं चालू ठेवलं होतं आणि ते असंही त्यांच्या मार्फत, म्हणून प्रभुपाद म्हणतात, मी कुठेही गेलेलो नाहीये माझ्या पुस्तकातून. कारण आजच ऐश्वर्या माताजींनी खूप सुंदर प्रभुपादांची कथा सांगितली, की त्या काळामध्ये प्रभुपादांना फक्त 60 सालामध्ये प्रभुपादांना कबूल केलेलं एका व्यक्तीने मदत करण्यासाठी आणि काही ट्रॅव्हल करून आल्यानंतर प्रभुपादांना ₹10 देण्याचं कबूल करतात. पण ते ₹10 मला माझ्या छपाईसाठी उपयोगी पडतील म्हणून भगवंत तिथे प्रभुपाद त्या व्यक्तीने देण्यासाठी उन्हातान्हात तसेच चॅन्टिंग करत उभे असतात. आणि मग तिथून एखादी जी प्रभुपादांना ओळखणारी व्यक्ती असते ती जेव्हा बघते, की तुम्ही इथे उभे आहात, अभय चरण त्यांचं नाव, अभय डे. आणि मग ते अभय प्रभूजींना त्यांना विचारतात, की आपण इथे उभे आहात, तर मला ₹10 ही व्यक्ती देणार आहे, की जेणेकरून मी माझ्या पुस्तकांची छपाई केली जाईल. बघा, ज्या श्रीमद भागवताबद्दल ऐश्वर्या माताजींनी आज सांगितलंय, की इतके कष्ट घेऊन, इतके हाल अपेष्टा सहन करून प्रभुपादांनी पहिले प्रभुपाद असे, की ज्यांनी भागवताचं ट्रान्सलेशन केलंय, जे इंग्लिशमध्ये अवेलेबल नव्हतं. आणि म्हणूनच या भागवताला प्रभुपादांनी ट्रान्सलेट करून त्याची जी काही स्कंद आणि जे तयार केलेलं आहे 62 ते 65 या काळामध्ये वृंदावनात राहून त्यांनी ते स्कंद लिखाण लिहिलंय आणि नंतरही त्यांनी त्याचे लिखाण करून त्याची छपाई केलेली आहे. आणि ते तुम्हा आम्हासाठी इतकं सुंदर प्रकारे तयार आहे. या भागवताचं मी म्हटलं तसं दर सोमवारी हे प्राणचैतन्य प्रभूजी त्याचा क्लास घेत असतात. भगवद्गीता आणि भागवत हे
हे ग्रंथ आहेत आणि हे ग्रंथ आजच्या युगासाठी अत्यंत आवश्यक आहेत. प्रॅक्टिकली ज्या गोष्टींचा ज्ञान आपण घेऊ शकतो ते याच ग्रंथांमधून घेऊ शकतो. मी खूप पुढे जाते आणि तुम्हाला काही गोष्टी मला सांगायची इच्छा होते म्हणून हे ज्ञान तुमच्या बरोबर शेअर केलं जातं. हे सगळं आपण आधीच मी तुमच्या बरोबर शेअर केलेलं आहे. आणि मग भगवंत अर्जुनाला सांगतायत की कर्माचा त्याग हा श्रेष्ठ आहे, की ते कर्म तुला या भौतिक जगतामध्ये बांधताय म्हणून तो त्याचा त्याग करणं हे योग्य आहे. परंतु भक्ती भक्ती सेवेतील कर्म, कारण भक्तीसाठी केलंय म्हणजे भगवंतांच्या भक्तीमध्ये केलेलं कर्म हे त्यागापेक्षा सुद्धा महान आहे. आणि म्हणून भगवंत म्हणताय, श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. परमात्म्याने उत्तर दिलंय, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी योग्य आहे. परंतु या दोन्हीपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म हे त्यागापेक्षा देखील श्रेष्ठ आहे. आणि म्हणून कर्माचा त्याग करण्यापेक्षा मग जो कर्माचा त्याग केला जातो त्या कर्माच्या त्यागाला कुठेतरी फलगू वैराग्य म्हटलेलं आहे. जेव्हा तो तात्पुरता आणि त्या भौतिक गोष्टींपासून कुठेतरी फक्त विरह आणि फक्त त्याच्या विरक्तीमध्ये केलेला असतो, तेव्हा तो कुठेतरी पुन्हा त्या व्यक्तीला त्या भौतिक जगतामध्ये कुठेतरी घसरून परत जाण्याचा कुठेतरी शंका असते. आणि म्हणूनच युक्त वैराग्य जे आहे की भगवंतांसाठीच केलेलं कर्म मग जे काही आहे, मग प्रभुपादांनी खूप सुंदर उत्तर दिले जे आपण पुढच्या श्लोकामध्ये मी सांगते तुम्हाला. तर इथे ही सुंदर कथा आहे पुन्हा मृगराजाची, जिथे आपण कर्मकांड आणि कर्मयोग, मग कर्माचा त्याग कुठल्या केला पाहिजे, तर कर्माचा त्याग न करता कर्मफळांचा त्याग केला पाहिजे. आणि म्हणूनच कर्माच्या त्यागापेक्षा भक्तीचा मार्ग, भक्तीच्या मध्ये कर्म करणं, भगवंतांच्या भक्तीत कर्म करणं हे श्रेष्ठ आहे. असाच हा एक नृगराजा असतो जो कुठेतरी कर्मकांडात अडकलाय. हो, कारण तो आपल्या राज्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो, की आपल्या राज्याला असं मिळावं तसं मिळावं, सगळी निपुणता, सगळी व्यवस्थितता असावी अशा दृष्टीने तो कार्य करत असतो. सॉरी. आणि असा हा नृगराजा दानासाठी प्रसिद्ध असतो. तो दररोज गोदान करत असतो, म्हणजे गायींचं दान करत असतो. आणि असं दान करताना तो ब्राह्मणांना या गायी दान करत असतो. एक दिवस काय होतं, हा नृगराजा सभेमधून सभेमध्ये असतात आणि मग ते नेहमीप्रमाणे ब्राह्मणाला गायी काही बरेच लक्ष दशलक्ष गायी ते दान करत असतात. आणि मग ते एका ब्राह्मणाला काही गायी दानही करतात. आता हा ब्राह्मण घेतो, गाई घेतो आणि घरी जातो आपल्या. त्यानंतर दुसरा दिवस उजाडतो. मृगराजा पुन्हा आपल्या दानासाठी तयार असतो. परंतु हा जो ब्राह्मण आहे, की ज्याला दान केलेली गाय असते, तर त्या सगळ्या दान केलेल्या गायीमध्ये त्याला एक गाय कमी आढळते. आणि मग तो तो प्रश्न विचारण्यासाठी, ती गायीला शोधण्यासाठी सॉरी त्या गायीला शोधण्यासाठी तो ब्राह्मण इकडे ब्राह्मण बाहेर पडतो. बाहेर पडताना मग तो म्हणतो आपण राजालाच विचारूया, कारण त्याच्याकडनं त्यांनीच गायी दान केल्या आहेत. म्हणून तो तो त्या वाटेवर असतो. बघतो तर दुसरा एक ब्राह्मण काही गायी घेऊन येत असतो आणि त्या गायींमध्ये तो तीच गाय बघतो. हे दृश्य बघितल्यावर तो त्या ब्राह्मणाला विचारतो की ही गाय कशी काय तुमच्याकडे आली, ही मला दिलेली गाय आहे. मग त्या दोघांमध्ये बोलाचाली होतात आणि ते दोघ जण मिळून मृगराजाकडे जातात. आता मग ज्या ब्राह्मणाला गाय दिलेली असते तीच गाय पुन्हा दान केली जाते राजाकडून, पण अज्ञानामध्ये, कारण त्याला काहीच कल्पना नसते. पण तरीही त्याच्याकडनं ते चूक होते आणि कुठेतरी तो ब्राह्मण दुखावला जातो. आणि मग मृगराजाकडे गेल्यानंतर तो दुसऱ्या ब्राह्मणाला विनंती करतो, मी तुम्हाला दुसऱ्या अनेक गायी देतो, पण ही तुम्ही ती गाय दान केलेली परत करा. परंतु नाही. परंतु तो ब्राह्मणही ऐकत नाही आणि मग मृगराजाला कुठेतरी तो खट्टू होत, मृगराजावरती रागावतो आणि मग कुठेतरी ब्राह्मणाला असमाधानी राखण्याचं पाप मृगराजाकडून होत. आणि मग त्या जन्मी जेव्हा मृगराजाचा मृत्यू होतो तेव्हा मग अ, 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 ज्या पुढे जाऊन यमदूत येतात आणि ते विचारतात मग की तुला तुझ्या पापाचं भोगायचं आहे का तुला तुझ्या पुण्यकर्माचं फळ आधी भोगायचंय.
आणि मग यमदूत विचारल्यानंतर ते म्हणतात, नाही मला माझ्या पापाचं कर्म आधी पापाचं फळ आधी भोगायचं आहे. आणि मग त्याला यमराज एका सरड्याचा जन्म देतात. हा सरडा अनेक हजारो वर्ष या विहिरीमध्ये पडून असतो आणि मग त्याला मोक्ष कोण देणार असतं, त्याचा उद्धार कोण करणार, तर भगवंतांकडून होणार असतं. आणि म्हणून कैक हजार वर्षांनंतर कृष्णाची मुलं जेव्हा त्या भागामध्ये खेळत असतात तेव्हा तहान लागते म्हणून ते वडिलांना सांगतात आणि मग अशा प्रकारे त्या विहिरीपाशी जातात. परंतु तिथे एक सरडा दिसतो. मग ते आपल्या वडिलांना सांगतात की ह्या सरड्याला तुम्ही बाहेर काढा. आम्हाला असं असं आम्ही त्या विहिरीमध्ये एक सरडा बघितलेला आहे जो अजस्त्र आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि मग जेव्हा कृष्ण तिथे जातात आणि त्या सरड्याला हात लावून बाहेर काढायला जातात तेव्हा त्यांच्या स्पर्शाने धृगराजा हा पुन्हा त्याच्या पूर्वीच्या जन्मामध्ये येतो आणि मग तो त्याचं पुण्यकर्म जे काही त्याचं कर्म आहे तो योग्य पद्धतीने पूर्ण करतो. आणि मग का मृगराजावर ही वेळ आली, सांगा बरं काय कारण असेल? सांगा चॅटमध्ये काय कारण असतं तुम्ही. गीता माताजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी शेवटी नक्की देईन. असा चॅटमध्ये राहू द्या प्रश्न. सगळे प्रश्न घेईन पण क्लासच्या नंतर, जसं मी आधी पहिल्या अध्यायात सांगितलंय, पहिल्या लेक्चरमध्ये, पहिल्या सेशनमध्ये. मग सांगा बरं मला की का मृगराजाला भोगायला लागतं, का मृगराजा तशा प्रकारे त्याला सरड्याचा जन्म मिळतो? ब्राह्मण असंतुष्ट झाले म्हणून. अगदी बरोबर. ब्राह्मण असंतुष्ट झालेले आहेत आणि ते त्याच्या आधीचं कर्म. अगदी बरोबर शोभा माताजी. नकळत असमाधानी ब्राह्मणाचाच दोष, कारण तो कर्मकांडामध्ये अडकलेला असतो. कारण जे काही कर्म ते त्याच्या कर्माचं अगोदरचं आहे. अगदी बरोबर. कारण जे काही तो कर्म आधी करत असतो ते कर्मकांड, माझ्या राज्यासाठी असं करायचंय, माझ्या राज्यासाठी हे करायचं आहे. आणि म्हणून मग ते दान आणि सगळ्या त्या त्या प्रवृत्तीमधनं ते केलं जात असतं आणि ती कर्मकांडाची प्रवृत्ती असते. म्हणून त्याला त्या कर्माची फळं भोगायला लागतात. आणि म्हणून मग तो सरड्याचा जन्म मिळतो आणि त्यानंतर मृगराजाचा जन्म मिळून मग त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणूनच ही भक्ती सेवा ही केवळ आत्म्यासाठी आहे. अशी ही मृगराजाची कथा, जिथे कर्मकांडाविषयी आपण जाणलं. आणि म्हणूनच तो मृगराजा स्वतःच्या राज्यासाठी काय चांगलं काय वाईट तिथे कृष्ण भावना मिसिंग असते. आणि म्हणूनच हे कर्म भगवंत म्हणतायत की कर्माचा त्याग करण्यापेक्षा तेच कर्म हे संन्यासी भावनेमध्ये. आणि म्हणूनच तेच कर्म जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं तेव्हा ते योग्य प्रकारे केलं जातं. त्यासाठी त्या कर्माचा त्याग करण्याची गरज नाहीये. प्रापंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यम फलगु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. आले आहेत का माताजी? नाही, ठीक आहे. मला वाटतं मला त्यांचा हँड दिसला, हरकत नाही. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात आणि असे मानतात की त्या भौतिक गोष्टी आहेत, तेव्हा त्यांना अपूर्ण वैराग्य असं म्हणतात. तेव्हा त्यांचा त्याग हा अपूर्ण असतो. कारण तो त्याग पूर्णपणे नसतो, कारण ते फक्त त्या भौतिक गोष्टींशी निगडीत, त्या गोष्टींचा भौतिक जगताशी निगडीत त्या गोष्टींचा त्याग करतात. पण पुन्हा त्या भौतिक गोष्टीमध्ये घसरण्याची कुठेतरी दाट शक्यता असते. म्हणून त्याला फलगू वैराग्य म्हटलेलं आहे. फलगू ही बिहार राज्यामध्ये नदी आहे. जे वरून बघितलं तर अजिबात नदीचा आकार दिसत नाही, परंतु जेव्हा काही खोलावरती गेल्यानंतर मग ती नदी आहे हे दिसू शकतं. असं हे फस्व वैराग्य म्हणजे फलगू वैराग्य. पण युक्त वैराग्य म्हणजे काय? तर ज्या प्रकारे युक्त वैराग्य हे भगवंतांच्याच भक्तीमध्ये ते कर्म करणं, म्हणजे कर्म करतोय, कर्माचा संन्यास घेण्याची गरज नाही. मग ते कर्म कृष्ण भावनाभावित करणं, कृष्णासाठी करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी कर्मयोग म्हटलेला आहे. नेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बध्नात् प्रमुच्यते. सुखम बंधात प्रमुच्यते. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाचीही इच्छा करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होऊ शकतो, मुक्त होतो.
आणि म्हणूनच या भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून कुठेतरी त्या इंद्रिय विषयांना आळा घालून भगवंत म्हणतायत की निश्चितच या मुक्तीच्या मार्गावरती येऊ शकतो. आणि म्हणून आपण आधीच्या या अध्यायात बघितलं की अशा लोकांना नाकारलं जात नाही की जे भगवंतांवर विश्वास ठेवत नाहीये, पण निश्चितच मनामध्ये त्या प्रकारे श्रद्धा असेल आणि त्या प्रकारे कर्तव्य स्वतःच करायचं असेल तर निश्चितच हा योग्य मार्ग आहे. आणि म्हणूनच ते भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून मुक्त होऊ शकतो, असे हे शुद्ध भक्त हरिदास ठाकूर यांची कथा खूप सुंदर आहे. कशा प्रकारे प्रत्यक्ष हरिदास ठाकूर ज्यांना चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये नामाचार्य म्हटलेले आहे. हे नामाचार्य म्हणजे ज्यांनी 3 लक्ष वेळेला रामकृष्णाचा महामंत्र, हरे कृष्णाच्या महामंत्राचा जप करायचा पण केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी हे पण केलेला आहे की हा मंत्र झाल्याशिवाय, हा जप झाल्याशिवाय मी अन्न पाणीही ग्रहण करणार नाही. अशा प्रकारे हे हरिदास ठाकूर आहेत. पण कुठेतरी त्यांच्याही बद्दल वाईट चिंतणारे लोक असतात, ते त्यांची परीक्षा घ्यायला बघतात आणि त्यांच्या जवळ एका वेश्येला पाठवून देतात. मग हरिदास ठाकूर आपलं नामस्मरण करत असतात, परंतु या वेश्येला ते तिच्याकडे बघतही नाहीत. परंतु ती म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. ते म्हणतात, थांब थोडा वेळ. माझा हा जप चालू आहे. इतके दशलक्ष वेळेला हा जप करणं हा माझा नियम आहे. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे अ, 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 त्या त्या वेश्येला ते तिथेच थांबवून ठेवतात. आणि मग काही काळ जातो, ती वेश्या तिथेच थांबून राहते. तो दिवस जातो, दुसरा दिवस जातो. ती वेश्या त्या दिवशी तर निघून जाते, पुन्हा दुसऱ्या दिवशी येते आणि पुन्हाही तोच प्रसंग, सेम गोष्ट रिपीट होते. मग मात्र त्या वेश्येचा कुठेतरी तिसऱ्या दिवशी मात्र त्या वेश्येचा पेशन्स संपतो आणि मग ती हरिदास ठाकूरांकडे जाते आणि म्हणते की कशा प्रकारे तुम्ही मला इतके माझ्यासाठी वाट करणारे लोक आहेत, पण तुम्ही मला इतका वेळ कशा प्रकारे वाट बघत ठेवलेले आहे. असं काय तुम्ही करता आहात की जेणेकरून तुम्ही मला वेळ देऊ शकत नाहीये. आणि मग तेव्हा हरिदास ठाकूर म्हणतात की मी याच तुझ्या प्रश्नाची वाट बघत असते. आणि मग ते भगवंतांच्या, मग त्या सेवकाला, त्या भगवंतांच्या भक्ताला योग्य प्रकारे ज्ञान द्यायला सुरुवात करतात. आणि मग तिथेच ती वेश्या सुद्धा तिथेच आपलं मुंडन करून तिथेच नामस्मरणाला सुरुवात करते. अशा प्रकारे लवमात्र साधू संगे, की हरिदास ठाकूरांचा थोडासा संग, थोडीशी संगत सुद्धा त्या वेश्येचं परिवर्तन घडू शकली, की जिनी तिथेच बसून मग मंत्र म्हणायला, मग त्या तुळशी वृंदानाच्या इथे ती तिथेच बसली आणि तिने नामजप सुरू केलेला आहे. सगळा संकीर्तन सुरू केलेलं आहे आणि तिथेच त्यांनी नामस्मरणाला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे मग ती वेश्या हरिदास ठाकूरांना शरण गेलेली आहे. असं हे लवमात्र साधू संगे, की साधूच्या संगतीत राहून, की ज्या योग्यांच्या संगतीत, ज्यांनी ना कोणी इतरांच्या कर्माचा द्वेष केलेला आहे, ना स्वतःच्या कर्माचा द्वेष केलेला आहे किंवा खूप गर्विष्ठ झालेले नाहीयेत. तर अत्यंत उत्तम पद्धतीने ते आपल्या भक्तांना समजावतात. अशाच प्रकारे हरिदास ठाकूरांनी आपल्या या भक्ताला समजावलेलं आहे. आणि मग त्या भक्तांनी भगवंतांच्या साठी तिथेच नामस्मरणाला सुरुवात केलेली आहे. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन स व्यप लिप्यतेन स पापेन पद्मपुत्रमिवाम्भसा. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पापकर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. बघा, आपण जे म्हणतो कमळाचं पाणी असतं, कमळाच्या पानावरती जर पाणी शिंपडलं तर पान खाली पुन्हा अ, अ, पुन्हा जर त्या पानाला उलटवलं तर ते पाणी दिसत सुद्धा नाही, त्याचा अंश सुद्धा तिथे दिसत नाही. त्याचप्रमाणे ही व्यक्ती, ज्या व्यक्तीने स्वतःला आत्मसाक्षात्कारी अशा रूपामध्ये जाणलेलं आहे, ती व्यक्ती निश्चितच या कमळाच्या पानाप्रमाणे वागत असते, की त्या कुठल्याही गोष्टींचा प्रभाव, मग त्या हरिदास ठाकूरांवर त्या वेश्येच्या कुठल्याही गोष्टीचा प्रभाव झालेला नाहीये. कारण ज्या वाईट वृत्ती जिच्यामध्ये होतात, परंतु तिचंच कुठेतरी परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अनेक उदाहरणं घ्यायची झाली तर त्या पानावरती जे पाणी आहे ते निश्चित पाण्याचं अस्तित्व आहे, परंतु पुन्हा ते
त्या पाण्याला स्पर्श देखील करत नाही. अटॅच्ड लाईफ विथ डिटॅचमेंट. आणि म्हणूनच ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति लिप्यते न स पापेन पद्मपत्र विमांभसा. निवांभसा कशा प्रकारे, तर त्या कमळाच्या पानाप्रमाणे म्हणून आहे. ज्या प्रभुपादांचा आधीही उल्लेख केला की ज्यांनी हिप्पी लोक, की अज्ञानी लोक आहेत, जे मद्यपानाच्या आहारी गेलेले आहेत, असे अनेक लोक आपण बघितले. आणि म्हणूनच अशा लोकांमध्ये राहून सुद्धा प्रभुपादांवर त्याचा कुठलाही परिणाम झालेला नाहीये. प्रभुपाद कसे आहेत, की जे जे सर्वांना समदर्शिनः असे हे शुद्ध भक्त प्रभुपाद आहेत. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनिचैव स्वपाके च पंडितः समदर्शिनः. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य, ब्राह्मण आणि एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा जो बहिष्कृत मानला जातो त्याला समान दृष्टीने पाहतात. आणि म्हणूनच अशी शुद्ध व्यक्ती, असा शुद्ध भक्त ज्या प्रभुपादांचं आपण बघितलं, की ज्यांनी हिप्पींमध्ये अंमली पदार्थांचं आहारी गेलेल्या लोकांमध्ये सुद्धा त्यांनाही समदृष्टीने बघितलेलं आहे. कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसणाऱ्या त्या परमात्म्याला त्या शुद्ध भक्तांनी जाणलंय. कारण जो हे वाक्य जाणतो, जो हे ज्ञान जाणतो, की तू शरीर नाही आत्मा आहेस, त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्येच आपण या गोष्टी जाणू शकतो. आणि म्हणूनच सर्वांना समान दृष्टीने पाहिले जाते. आणि म्हणून जी सर्वात बुद्धिमान व्यक्ती असते ना, ती या सगळ्या कर्मबंधनात अडकत नाही. कारण तिला जाणीव असते या कर्मफळांची उपभोग केला, कणांचा उपभोग, तर तो कुठेतरी त्या कर्मभोगांना भोगायला कारणीभूत असेल. आणि अशा प्रकारे ही ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय मग कुठेतरी या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांचा कमीत कमी वापर करून कशा प्रकारे त्यांच्यावर नियंत्रण आणलं जातं हे महत्वाचं आहे. कारण इथे जे दिलेले आहेत ते सर्व प्राणी आहेत, जिथे मनुष्य प्राणी सोडून सगळ्यांचे चित्र इथे शेअर केलेले आहेत. तर कशा प्रकारे ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंतः कौंतेय न ते शूरमते बुधः. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही. जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे हे कुंती पुत्रा, अशा सुखांना आरंभ आणि अंत नसतो. आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्याच आनंदात रमत नाही. अशा प्रकारे ज्या ज्या मनुष्याला इतकी ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आहेत, त्याप्रमाणे प्राण्यांनाही ही ज्ञानेंद्रिय आहेत, परंतु ते कुठेतरी बुद्धिमत्तेने आपल्यापासून डिफर होतात. आणि कशा प्रकारे, तर त्यांची एक संवेदना ही सगळ्यात स्ट्रॉंग असते. आणि म्हणूनच ती संवेदना इतकी स्ट्रॉंग असते, की ती त्यांना मृत्यूच्या खाईत ढकलतीये, तरी ते त्यापासून लांब जात नाहीत. परंतु हेच बुद्धिमान व्यक्तींनी ओळखलेलं आहे. आणि अशी बुद्धिमान व्यक्ती त्या टेम्पररी, मग त्या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या त्या भौतिक चक्रामध्ये अडकून पडत नाही. आणि म्हणूनच ज्या प्राणीमात्रांचं उदाहरण घेतलेलं आहे, जे टिटव्या, जे आपल्याला लाईटाकडे आकर्षित दिसणारे जे पाखरं असतात, ती पाखरं कशा प्रकारे, तर त्यांना दिसतंय की तिथे लाईट आहे आणि आपण तिथे जाऊन त्या प्रकाशाने आपला नाश होणार आहे, तरीही ते तिथे जातात, कारण त्यांची इंद्रिय तितकी स्ट्रॉंग असतात. त्याप्रमाणे तसेच हत्तीचा मादीला, कारण ज्याला हत्तीला मादी प्रिय असते आणि त्या मादीचा आवाज ऐकण्यासाठी तो प्रिय त्या दिशेने धावत जात असतो. आणि मग हे जे कोणी पकडायला आलेले असतात ते त्यांच्यावरील जाळं टाकून त्यांना पकडू शकतात आणि त्यांची अशा प्रकारे त्यांना अडकवू शकतात. त्याचप्रमाणे आपण काजव्यांना किंवा त्या लाईटाकडे आकर्षित दृष्टीने बघितलं, लाईट बंद केला जातो तरी थोड्या काळासाठी ते जातात, परंतु नंतर जे उद्दिष्ट त्यांचं असतं त्या उद्दिष्टानुसारच ते कर्म करतात आणि त्याच मृत्यूच्या खाईमध्ये स्वतःला ढकलतात. म्हणजे माहिती आहे पुढे जाऊन मृत्यू आहे, तरीही स्वतः त्याचप्रमाणे आचरण केलं जातं, कारण ते प्राणी मात्र आहेत, मनुष्यापासून अशा प्रकारे ते वेगळे आहेत. त्याचप्रमाणे माशाचं उदाहरण आहे, गळ्याला मासा लावून कुठेतरी त्यांना कॅप्चर करायचा प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे हरणाच्या बासरीचा, त्याचप्रमाणे ज्या युधिष्ठिर महाराजांच्या नाही, याच्यामध्ये नाहीये ते. एक मिनिट. पंडित समदर्शी.
तर अशी ही बुद्धिमान व्यक्ती हे जाणते आणि म्हणूनच ती त्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला कुठेतरी अनासक्त ठेवते. कारण हे प्राणी मात्र बुद्धिमत्तेने आपल्यापासून निश्चितच त्याला अपवाद आहेत. परंतु हे अपवाद हे खूप खूप कमी प्रमाणामध्ये असतात, रेअर असतात. कारण त्यांना अपवाद म्हटलं जातं. पण प्रत्यक्षात ह्या प्राणीमात्रांची ती जी एक संवेदना इतकी स्ट्राँग असते, की ती त्यांना मृत्यूमध्ये ढकलत असली. ज्या कमळाच्या पानामध्ये, पंखुडीमध्ये माहिती आहे तिथे आपण गुदमरून मरू, तरी पण त्या मधाचे इतकं आकर्षण त्या परागकणांना शोषण्याचं, त्याप्रकारे ती माशी आत जाते आणि तिथेच मग कुठेतरी तडफडत आणि तिथेच त्या अ, अ, कमळामध्ये ती जाऊ शकते, तिचं मरण पावते. आणि अशा प्रकारे स्वतःच्याच मृत्यूला जरी बघून सुद्धा त्यांची ती इंद्रिय इतकी स्ट्राँग संवेदनाशील असतात, की ते पुन्हा त्या ठिकाणी ते जातातच. हे आपण बघितलं. आणि अशी ही जी अ, आपण म्हटलं, की जी बुद्धिमान व्यक्ती असते ती मात्र या गोष्टी निश्चितच जाणेल, की हे सकाम कर्मातून कुठेतरी आपण कर्मफळांमध्ये अडकतोय आणि म्हणून ते कर्म भगवंतांसाठी अर्पण करायचं आहे. तशा अटॅचमेंट विथ डिटॅच लाईफ कशाप्रकारे त्या कमळाच्या पानाप्रमाणे ते कसं आचरण केलं जातं, की मग त्या कमळाच्या पानावर पाणी होतं की नाही इतका लवलेशही त्याचा नसतो. त्याचप्रमाणे तो प्रभाव असतो. आणि म्हणूनच त्या हरिदास ठाकूरांच्या कथेमध्ये पण आपण जाणलं, की कशाप्रकारे वेश्येचा कुठलाही प्रभाव हरिदास ठाकूरांवर पडला नाही. परंतु त्या त्या अतिशय निर्मळ अशा त्या साधूचं आणि त्यांचा लवमात्र साधू संगीत थोड्या काळासाठी जरी त्यांचा संगती वेश्येला लाभली तरी तिचं उद्धार झालेला आहे तिचा. आणि अशा प्रकारे जो मनुष्य त्या सकाम कर्मामध्ये अडकलेला असतो, तो या सगळ्याची कुठेही चाड ठेवत नाही. मग त्याला ती गोष्ट जर ते इंद्रिय आपणही अशा आपली तर एवढी 4 इंद्रिय आहेत हो, 4-5 ज्ञानेंद्रिय आहेत. आपलं एक इंद्रिय स्ट्रॉंग असलं तर आपली तर 5च्या 5ही ज्ञानेंद्रिय किती काय कारण जीभ, कान, नाक, डोळे आणि त्वचा ही 5 आपली ज्ञानेंद्रिय आहेत, जी इतकी स्ट्रॉंग आहेत. आणि म्हणूनच मग जर ती इतक्या स्ट्रॉंग ज्ञानेंद्रियांवर जर नियंत्रण मिळवायचं असेल, तर निश्चितच त्यापासून मुक्ती आणि त्या कर्मफळांपासून मुक्ती मिळवण्यासाठी निष्काम कर्म करणं आवश्यक आहे. नाहीतर मग ती सगळी इंद्रिय अशा प्रकारे त्या गुरफटून ठेवतात. मला ते हवंच आहे म्हणजे हवंच आहे. कारण त्याचा कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही. त्याचा सारासार विचार केला जात नाही आणि तशा प्रकारे गोष्टी केल्या जातात. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी, सर्व प्राणिमात्रांचा कल्याण करता, हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. आणि म्हणूनच सर्व यज्ञ तिसऱ्या अध्यायात आपण म्हटलं, की सगळे यज्ञ हे विष्णूंना अर्पण केले जातात आणि म्हणूनच सर्व यज्ञ, तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह, देवतांचा परमस्वामी प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, की त्यांचं शांती सूत्र आणि जे अतिशय सच्चित आनंद शाश्वत असे आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि आता ज्या आपल्याला आनंदमय कोशामध्ये आपण जे बघतो पुढे स्वतःला, अशा आनंदमय कोशामध्ये भगवंत आहेत. आणि म्हणूनच भगवंत हे इतर सगळ्यांचे हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी हे भौतिक आणि म्हणूनच या फलगू वैराग्याच्या मागे न लागता हे ऋषी हे युक्त वैराग्याकडे जातात आणि त्या प्रभुपादांनी याच्याबद्दल एक कथा सांगितलेली आहे, की मग जेव्हा त्यांना रिपोर्टर विचारायला आले, की "मग तुम्ही तर संन्यासी आहात, मग तुम्ही हे सगळ्या गाड्या, हे मायक्रोफोन वापरता आहे, याचा निषेध कसा करत नाही? का त्याचा वापर करतात?" अहो, प्रभुपाद म्हणतात, "जिथे हा देह सुद्धा तुमच्या मालकीचा नाहीये. कारण हा देह जीर्ण झाल्यावर त्यागून तो आत्मा दुसरं शरीर धारण करतोय." आणि अशा प्रकारे हे जाणून घेऊन सुद्धा कशाप्रकारे मग भगवंतांना शांती सूत्र म्हणून की सर्वोच्च नियंत्रक शांतीचे की ज्या सच्चित आनंद ज्या आनंदमय कोशामध्ये भगवंतांना आपल्याला बघायचंय आणि म्हणूनच अशा सच्चित आनंदाना इथे
शांतीचं सूत्र ज्यांनी दाखवलंय, सर्व यज्ञ आणि तपस्या हा यांचा अंतिम उद्देश, सर्व ग्रह देवतांचे परमस्वामी, प्राणीमात्रांचे कल्याण करता हितचिंतक म्हणून जे ओळखले जातात, भौतिक दुःखांच्या वेदनेपासून ते शांती निर्माण करतात, प्राप्त करतात, की ज्यांनी हे जाणलेलं आहे, ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे जन्मकर्मातून आणि मग त्याही पुढे जाऊन सच्चित आनंद असं, की जे सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि जे यज्ञ अर्पण करायचे ते या भगवंतांनाच अर्पण केले जातात. अशा प्रकारे जाणून सर्वोच्च लक्ष केंद्रित करून त्या मुक्तीच्या मार्गाला लागता येतं. असा हा आपला 5वा अध्याय आज लवकर संपलेला आहे. 5, 6 हे सगळे अध्याय थोडे छोटे-छोटेच आहेत आणि म्हणूनच आपला अध्याय आज लवकर समाप्त झालेला आहे. तर आपण अजून 10 मिनिटं आहेत आपले 4:30 मी आता रेकॉर्डिंग थांबवते, शेअरिंग थांबवते.